श्रीरंगी रे श्रीरंगी काय भुलला सी पतंगे, काय भुलला सी पतंगे, काय भुलला सी पतंगे, रंगे रंगे रे श्रीरंगे काय भुलला सी पतंगे, काय भुलला सी पतंगे, काय भुलला सी पतंगे, रंगे रे श्रीरंगे काय भुलला सी पतंगे, काय भुलला सी पतंगे, काय भुलला सी पतंगे, रंगे रंगे रे श्रीरंगे काय भुलला सी पतंगे, काय भुलला सी पतंगे, काय भुलला सी पतंगे, शरीर जाया चेते वने दर्शिया बेला सजे दर से अबेला सजे दर से अबेला ओ चेरा दर से अबेला सजे अबेला सजे दर से अबेला सजे मोहे तुझा परिवार द्रव्य दारा शन भंगुर द्रव्य दारा शन भंगुर मोहे तुझा परिवार श्री राम।
लागे श्री गंगे Da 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 da
विठ्ठल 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 हरि विठ्ठल काय बुललासी पतंगे शरीर जायाचे ते बने तरसी अभिलाष जिने नोहे तुझा हा परिवार द्रव्य दारा शन भंगूर शरीर जायाचे ते बने तरसी अभिलाष जिने अंतकाळीचा सोयरा तुका मने विठू धरा शरीर जायाचे ते बने तरसी अभिलाष जिने विठ्ठल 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 शरीर जायाचे ते वने दर्शे अभिलाषा जने समचरण सरोजम सांद्र निलाम्बुदाभम जगन नीत बानी मंडना मंडनानम तरुण तुलसी माला कंदरम गंज नेत्रम सदैव विलासम विठ्ठलम पांडुरंग केरु प्रथम नमाना त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका संपाद्य ज्ञानांच विदाय भक्ती विलोकितो येन समाधी राजा वैराग्यवंतम सुविचार युक्तम नमामि जोगम सरिसा गुरुंतम कलावत्न्य जीवोदरार्तावतारम कलंकांक तेजो दिकामोदी वक्रम कलानीश बाधापनोद्धार दक्षम समाधिस्त मूर्तिम ओम नमो ज्ञानेश्वराय ओम नमो ज्ञानेश्वराय ओम नमो ज्ञानेश्वराय
करुणाकरा दयाळा तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी आता हृदय हे अपुले चौपाळून या बले वरी बैसो पावले श्री गुरुंचे जयांचे केले स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण तेचे बंधू श्री चरण श्री गुरुंचे ते नमस्कारून आता रंगी रंगी रे श्री रंगे काय बुलला श्री पतंगे शरीर जायाचे ठेवणे दर्शी अभिलाष जने प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळी प्राप्त कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग किंबहुना तुम्हा थोर सज्जन माय बापांच्या सेवेकरता निवडलेला अभंग यच्यावत मानव जातीचा उद्धार करण्याकरता या भूतलावर अवताराला आलेले किंबहुना देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्याचा मृतिमंत पुतळा नवे नवे वारकरी संप्रदायाला आलेले गोंडसफळ वारकरी संप्रदायाच्या कलशस्थानी विराजमान असणारे ज्ञानेश्वरी जगद्गुरु विश्वमान्य देवमान्य कनकाई पुत्र नवे नवे महाराष्ट्राला लावलेले एक धूम्रकेतू इंद्रायणीच्या तटावरती साडे 300 वर्षापूर्वी उठलेलं भक्तीचं वादळ महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणारे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे धर्मगुरु जगद्गुरु तुकोबाराय यांचा फार चरणाचा नाही पण चार चरणाचा चिंतन असा अभंग आजच्या चिंतन रूपी सेवेकरता निवडलेला आहे विठ्ठल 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 प्रस्तुत अभंगाच्या द्वारा विश्वसंत जगद्गुरु तुकोबाराय मानवी जीवाला गीताचा उपदेश सांगतात जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की दादा अन्य रंगामध्ये रंगण्यापेक्षा त्या लक्ष्मीच्या रंगामध्ये रंगण्यापेक्षा त्या पंचविषयामध्ये रंगण्यापेक्षा तू त्या स्त्रीरंगाच्या रंगामध्ये रंग तू जर त्या स्त्रीरंगाच्या रंगामध्ये जर रंगला नाही तर काय भुलला असी पतंगे त्या पतंग नावाच्या किड्यासारखं तुझी गती झाल्याशिवाय राहणार नाही त्या पतंग नावाच्या किड्यासारखी तुझी अवस्था झाल्याशिवाय राहणार नाही एका रूपकाच्या माध्यमातून एका दृष्टांताच्या माध्यमातून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की तुला जर रंगायचंच असेल ना तू त्या स्त्रीरंगाच्या रंगामध्ये रंग मग काही साधक जगद्गुरु तुकोबारायला म्हणायला लागले किंबहुना काही लोक जगद्गुरु तुकोबारायला म्हणायला लागले तुकोबाराय अवया नरदेहाला आल्याच्या नंतर त्या स्त्रीरंगाच्या रंगामध्ये रंगण्याची काय गरज आहे या पंचविषयामध्ये रंगावं लागतं आम्हाला त्या स्त्रीरंगाच्या रंगामध्ये रंगण्याची आम्हाला काय गरज आहे हे शरीर आमचं आहे ना जगद्गुरु तुकोबाराय सांगतात नाही रे दादा शरीर जायाचे ठेवणे दरसी अभिलाषा जेने अभिलाषा या शब्दाचा अर्थ आहे तू या शरीराची आशा धरू नको हे एक दिवस जाणार आहे कारण देह तो पाचाचा अनिला उसना शके जास्ती त्यासी देणे आहे हा शरीर ज्याचा उसना आणलाय ना त्याला एक दिवस परत करावा लागणार आहे मग शरीर जायाचे ठेवणे दरसी अभिलाषा जेने ही ज्याची ठेव आहे त्याला परत करावी लागणार आहे परत काही म्हणायला लागले जगद्गुरु तुकोबाराय आमचा परिवार आमचा आहे ना हा परिवार तर आमचा आहे ना तुकोबारायने सांगितलं दादा हा परिवार सुद्धा तुझा नाही कारण नोहे तुझा हा परिवार द्रव्य दाराशन भंगूर ही संपत्ती तुझी नाही हा परिवार तुझा नाही मृत्यू लोका जन्माला आल्याच्या नंतर तुला जर सोयरा करायचा असेल तर त्या पंढरीच्या पांडुरंग परमात्म्याला तू सोयरा कर अंतकाळीचा सोयरा तुका म्हणे विठूधरा हा झाला या अभंगाचा सरळ सरळ अर्थ रंगी रंगी रे श्रीरंगे काय भुललासी पतंगे शरीर जायाचे ठेवणे दरसे अभिलाषा जेने नोहे तुझा हा परिवार द्रव्य दाराशन भंगूर अंतकाळीचा सोयरा तुका म्हणे विठूधरा सरळ ऐकला आता उलटा ऐका तुका म्हणे विठूधरा अंतकाळीचा सोयरा द्रव्य दाराशन भंगूर नोहे तुझा हा परिवार दरसे अभिलाषा जेने शरीर जायाचे ठेवणे काय भुललासी पतंगे रंगी रंगी रे श्रीरंगे विठ्ठल अभंगाचा सरळ सरळ अर्थ मी तुमच्या समोर मांडला थोडक्या वेळामध्ये अभंगाची भूमिका मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे त्या अगोदर अल्पसा परिहार देणं हे वक्त्याचं आद्य कर्तव्य या नियमाप्रमाणे आज कैलासवासी चांगदेव शिवराम कदम यांना इह लोकाची यात्रा संपून किंबहुना हा मृत्यू लोक सोडून आज एक वर्ष पूर्ण होत आहे कारण ज्या लोकांमध्ये तुमचा आमचा जन्म झालाय ना दादा त्या लोकातून आपल्याला एक दिवस निघून जावं लागणार आहे मग चांगदेव तात्या जिथून आले तिथं निघून गेले त्यांच्या पाठीमागे असणारा त्यांचा परिवार दोन मुलं आहे तीन मुली आहे प्रमिला चांगदेव कदम पत्नी गोकुळदादा असेल सचिनदादा असेल राणीताई सोनालीताई अनिताताई असा हा त्यांचा परिवार आहे त्यांच्या परिवारावर जे काही दुःखाचं संकट कोसळलं दुःखाचा डोंगर कोसळला आपण त्या पंढरीश पांडुरंग परमात्म्याला एवढीच विनंती करू या परिवाराला या दुःखातून सावरण्याची शक्ती दे या परिवाराला या दुःखातून
बाजूला कर अशी आपण त्या पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करू. त्याचबरोबर आजच्या या कीर्तनरूपी सेवेकरता उपस्थित असणारे, सहसाथीकरता उपस्थित असणारे, महाराष्ट्रामध्ये त्यांचं खूप मोठं नाव आहे असे परमादरणीय परमश्रद्धेय ताल महर्षी ताल सम्राट ओमकार महाराज रायते हे आज पखवाजाच्या साथीकरता उपस्थित आहे. त्याचप्रमाणे परमादरणीय आमचे परममित्र गायन क्षेत्रामध्ये ज्यांनी खूप मोठं नाव केलं आपल्या गावचं भूषण असणारे स्वर सम्राट स्वर भास्कर ऋषिकेशजी महाराज नवले ते आजच्या कीर्तनरूपी सेवेकरता उपस्थित आहे. त्यांच्याकरता एकदा जोरदार सगळ्यांनी टाळी वाजवा, जोरदार जोरदार. त्याच तोलामोलाचं गायन असणारे आमचे परमादरणीय परमश्रद्धेय सर्वश्री सर्वगुण संपन्न नवनाथ महाराज भक्ताशी ते आजच्या कीर्तनरूपी सेवेकरता उपस्थित आहे. त्यांच्याकरता एकदा जोरदार टाळी वाजवा. त्याचबरोबर आपल्या गावचं भूषण असणारे युवा कीर्तनकार सचिन महाराज कुंदे ते आजच्या कीर्तनरूपी सेवेकरता उपस्थित आहे. त्यांच्या चरणी माझा माथा ठेवतो. आमचे गोरख महाराज असतील, नरेंद्र महाराज असतील, विनेकरी काका असतील, सगळ्यांच्या चरणी माझा माथा ठेवतो. आणि सगळ्यात मी एक नाव मागं ठेवलं बरं का, शब्द हा जरी बहुसार उपकाराचा राशी असला पण शब्द सुद्धा काही गोष्टीचं वर्णन करू शकत नाही. तसं आमच्या शंकरदादाच्या सिस्टीमचं वर्णन कोणी करू शकत नाही बरं. गोड अशी सिस्टीम आहे ज्यांचं नाशिक जिल्ह्यामध्ये खूप मोठं नाव झालं. आमच्या शंकरदादाच्या चरणी मी माझा माथा ठेवतो आणि कीर्तनरूपी सेवेला सुरुवात करतो. विठ्ठल कीर्तनरूपी सेवेकरता अभंग जगद्गुरु तुकोबरायचा निवडलेला आहे. प्रस्तुत अभंगाच्या द्वारा विश्वसंत जगद्गुरु तुकोबराय मानवी जीवाला गीताचा उपदेश सांगतात, एक गीताचा मार्ग सांगतात. परिहारामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं या मृत्यूलोकामध्ये जो कोणी जन्माला येईल, या मृत्यूलोकामध्ये जो कोणी जन्माला येईल त्याला एक ना एक दिवस हा मृत्यूलोक सोडून निघून जावं लागणार आहे. दादा माऊली महावैष्णव ज्ञानोबराय वर्णन करताना सांगतात, उपजेते नासे नासिले ते पुनरपि दिसे हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. ज्ञानोबरायची भाषा म्हणजे अगदी गोड आहे बरं का दादा, अगदी गोड आहे ज्ञानोबरायची भाषा. 5,500 वर्षापूर्वी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यानं कुरुक्षेत्राच्या रणांगणावरती भगवद्गीतेसारखं महान पर्व घडून आणलं पण संस्कृत भाषा जगाशी कळेना. भगवान परमात्म्यानं भगवद्गीतेसारखं महान पर्व घडून आणलं. एकाच्या कैवाडे उगवी बहुतांचे कोडे एकाच्या निमित्तानं तुम्हाला संपूर्ण मानवजातीचं कल्याण व्हावं अर्जुनाचे नि व्याजे गीता प्रकाशुनी श्री राजे हे संसारा एवढे थोरो जे फिडिले जगाचे अर्जुनाच्या निमित्तानं तुम्हाला संपूर्ण मानवजातीचं कल्याण व्हावं याकरता भगवान परमात्म्यानं भगवद्गीतेसारखं महान पर्व घडून आणलं. किती किती भक्ती केली असेल त्या अर्जुनानं, त्या अर्जुनासाठी भगवद्गीतेसारखं महान पर्व घडून आणलं. एकाच्या निमित्तानं संपूर्ण जगाचं कल्याण व्हावं ब्रह्म रसाचे परगुणे अर्जुना लागी केले नारायणे. एवढंच नाही, एक ओवीमध्ये असं आहे त्या अर्जुनानं किती प्रेम केलं असेल जे भगवान श्रीकृष्ण परमात्म्यानं कोणालाच सांगितलं नाही ते अर्जुनाला सांगितलं. येत जगदीश्वराचे प्रेम पहा दिसत असे निरुपम कैसे पार्थाने सर्वोत्तम पुण्य केले. किती पुण्य केलं असेल त्या अर्जुनानं की जगाच्या मालकानं अर्जुनाचे नि व्याजे अर्जुनाच्या निमित्तानं तुम्हाला संपूर्ण मानव जातीला ते भगवद्गीतेसारखं महान तत्व दिलं पण संस्कृत भाषा जगाशी कळेना म्हणून आमच्या ज्ञानोबरायांनी शक्य 1200 टीका केली. ज्ञानेश्वरी सचिदानंद बाबा आदरे लेखक झाला. संस्कृताची गाठी उघडोनी ज्ञानदृष्टी केली सी मराठी गीता देवी. मग आमच्या ज्ञानोबरायांनी गोड असा उपदेश केलाय, दादा या मृत्यूलोकामध्ये जो कोणी जन्माला येईल त्याला एक ना एक दिवस जावं लागणार आहे, हा मृत्यूलोक सोडून त्याला निघून जावं लागणार आहे. देहाची या गावा आलिया जन्म मृत्यूच्या सोहळिया ना म्हणून धनंजया जियापरी जियापरी. कारण दादा ज्या लोकांमध्ये तुमचा आमचा जन्म झालाय ना, लक्ष देऊन ऐका बरं का, कळतंय ना कीर्तन सगळ्यांना, ज्या लोकांमध्ये तुमचा आमचा जन्म झालाय त्या लोकांचंच नाव आहे काय, मृत्यूलोक. आणि मृत्यूलोकीची सरळ व्याख्या आहे मरणाऱ्यांचा लोक यांना मृत्यूलोक. या मृत्यूलोकामध्ये जो कोणी जन्माला येईल त्याला एक ना एक दिवस जावं लागणार नाही. महाराज सांगतात, 9 मरगय 10 मरगय मरगय 1788 33 देवता मरगय पडे काल के फासी इत नाही मुरो आले अवतार इत नाही मुरो आले आ बतार
येत नाही उरो हेरते पमर जीव कीते हेरते पमर जीव कीते येरते पामर जीव किती दादा इथं अवतारांना जावं लागलं जे अवतारा आले त्यांना एक दिवस अवतार कार्य संपून जावं लागलं अवतारांना जावं लागलं मग अवतारवाल्याला किती दिवस थांबता येईल अवतारांना जावं लागलं येथे नाही उरो आले अवतार येरते पामर जीव किती महाराज सांगतात एवढंच नाही आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला इथं प्रत्येकाला जावं लागणार आहे दादा इथं मनुष्याला सगळ्या गोष्टीची आठवण आहे बरं का प्रत्येक गोष्टीची आठवण आहे विसरलाय तो फक्त मृत्यूला माणूस एवढा बुद्धिमान प्राणी आहे एवढा बुद्धिमान प्राणी त्याला सगळं कळतं दादा सगळं कळतं फक्त तो कळून न कळल्याचं नाटक करत असतो सगळं कळतं त्याला पाप काय पुण्य काय धर्म काय अधर्म काय सत्य काय असत्य काय नीती काय अनिती काय सगळं कळतं फक्त कळून न कळल्याचं तो नाटक करत असतो बरं का दादा एक महाभारतातला प्रसंग सांगतो तुम्हाला ऐका या माणसाला सगळ्या गोष्टीची आठवण आहे फक्त विसरलाय फक्त मृत्यूला यक्ष राजाने धर्म राजाला सात प्रश्न विचारले त्या सात प्रश्नापैकी एक प्रश्न असा होता तो यक्ष राजा विचारतोय हे धर्म राजा या लोकांमध्ये आश्चर्यचकित होणारी गोष्ट कोणती या लोकांमध्ये आश्चर्य या लोकांमधलं खरं आश्चर्य कोणतं त्यावेळेस धर्म राजा यक्ष राजाला उत्तर देतोय इथं प्रत्येक जण प्रत्येकाच्या अंतकाळाची अवस्था बघतोय इथं प्रत्येक जण प्रत्येकाच्या अंतकाळाच्या वेदना बघतोय इथं प्रत्येक जण प्रत्येकाच्या अंतकाळाच्या वाईट अवस्था बघतोय इथं प्रत्येक जण प्रत्येकाला वाट लावतोय इथं प्रत्येक जण प्रत्येकाला स्मशानापर्यंत पोहोचवतोय पण सावध व्हायला कोणी तयार नाही महाराज सांगतात एक पहात असा एकाची दहने सावध त्या गुणे कार्य नवा इथं प्रत्येक जण प्रत्येकाचा मृत्यू बघतोय पण सावध व्हायला कोणी तयार नाही बरं का म्हणजे मनुष्याला सगळ्या गोष्टीची आठवण आहे विसरला फक्त मृत्यूला म्हणून दादा मृत्यूची आठवण ठेवली पाहिजे बरं का कारण एक ना एक दिवस तो मृत्यू आपल्याला येणार आहे या मृत्यू लोका जन्माला आल्याच्या नंतर एक ना एक दिवस आपल्याला जावंच लागणार आहे सलानातीचा च हा प्रत्यय लावलाय जावंच लागणार आहे पण दादा मृत्यू कधी येणार आहे आम्हाला माहिती आहे का माहिती आहे का आम्हाला मृत्यू कधी येणार आहे पण महाराजांनी काही मृत्यूची लक्षणं सांगितली आहे आमच्या जगद्गुरु तुकोबाराला विचारलं मृत्यूचे काही लक्षणं सांगितले जगद्गुरु तुकोबाराज सांगतात काळीभोर असणारी डोक्याची केस काळीभोर असणारी डोक्याची केस एक केस कानाजवळ सप्पे झाला महाराज सांगतात मृत्यूचं पहिलं पत्र आलं जरा कर्णमुळी सांगू आली गोष्टी मृत्यूची या भेटी जवळ आली मृत्यूचं पहिलं पत्र आलं अजून जवळचं मृत्यूचे लक्षणं सांगतो अजून जवळचे मृत्यूचे लक्षणं सांगतो कानामध्ये बोट घातल्याच्या नंतर गंग असा आवाज येत असतो तो आवाज ज्या दिवशी आला नाही महाराज सांगतात कानी बोट घालून नाद जे पहावे न ऐकता जाणावे नऊ दिवस आयुष्य राहिलं नऊ दिवसाचं अजून जवळचं सांगतो ऐका आपल्याच भावाय आपल्या डोळ्याने दिसत असतात आत्ता नका बघू घरी गेल्यावर बघा आपल्याच भावाय आपल्या डोळ्याने दिसत असतात ज्या दिवशी दिसल्या नाही महाराज सांगतात आयुष्य राहिलं पाच दिवसाचं आणखी जवळचं सांगतो आपल्याच नाकाचा शेंडा आपल्या डोळ्यांना दिसत असतो ज्या दिवशी आपल्या नाकाचा सेंडा
आपल्या डोळ्यांना दिसला नाही. महाराज सांगतात दुसऱ्या दिवसाचा नाश्ता सुद्धा तुझ्या नशिबात. अग्र न दिसता नयनी आणि तिची दिने म्हणा रामकृष्ण. ज्या दिवशी आपल्या नाकाचा सेंडा आपल्या डोळ्यांना दिसणार नाही, महाराज सांगतात दुसऱ्या दिवसाचा नाश्ता सुद्धा तुमच्या नशिबात नाही. मग दादा, मृत्यूची काळ, वेळ, घटिका सगळं काही ठरलेलं असतं, मृत्यूची जागा ठरलेली असते. आपल्याला फक्त देव काहीतरी निमित्त देत असतो. आपल्याला म्हणायला असतं, पाहुणा जर लासलगावला गेला नसता तर पाहुण्याचा ऑक्सिजन, आणि पाहुणा गेला. दादा, हे फक्त म्हणायला झालं, मृत्यूची काळ, वेळ, घटिका सगळं काही ठरलेलं असतं, सगळं ठरलेलं असतं. उदाहरण सांगतो, ऐका. एकदा पक्षांमध्ये संमेलन भरलं, आणि पक्षांमध्ये संमेलन भरल्याच्या नंतर त्या संमेलनाकरता प्रत्येक पक्षी भर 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 करत येत होता. देवांनाही आमंत्रण होतं, दानवांनाही आमंत्रण होतं, प्रत्येकजण त्या संमेलनाकरता चालला होता. गरुडही त्या संमेलनाकरता निघाला होता. गरुड निघाल्याच्या नंतर गरुडाच्या आईने सांगितलं, हे गरुडा, आज मला येऊ दे रे फिरायला, आज मलाही येऊ दे ना फिरायला. गरुडानं सांगितलं, नाही गं आई, आज फक्त मला देवाला घेऊन जायचंय, मला त्या संमेलनाकरता जायचं, मी तुला नेऊ शकत नाही. आई जास्तच आग्रह करायला लागली. दादा, जीवनामध्ये स्त्री हट्ट, बाल हट्ट, राज हट्ट पुरवावाच लागतो. स्त्री हट्ट जीवनामध्ये पुरवावाच लागतो. तर अनुभव तर सगळ्यांनाच असेल. गरुडानं सांगितलं, चल आई. आईनं आवरलं आणि निघाली. निघाल्याच्या बरोबर गरुडानं आपल्या आईला घेतलं, भगवान परमात्म्याला घेतलं, आणि त्या संमेलनापर्यंत पोहोचले. तर त्या संमेलनाच्या बाहेर अशी एक पाटी लिहिलेली होती, इथं स्त्रियांना प्रवेश. गरुडानं सांगितलं, आई, इथं स्त्रियांना प्रवेश नाही, तुला बाहेर बसावं लागेल. आईनं सांगितलं, ठीक आहे. आईला बाहेर ठेवलं. गरुड आणि भगवान परमात्मा निघून गेले. त्या संमेलनाला यमालाही आमंत्रण होतं. यमही त्या संमेलनाकरता येत होता. येत असताना यमानं फक्त गरुडाच्या आईला तिथं बसलेलं बघितलं. बघितल्याबरोबर यम गरुडाच्या आईकडे बघून हसला. काहीच हसणं खोडीचं असतं बरं का दादा? जी माणसं मोकळ्या मनाने हसतात ती मोकळ्या मनाची असतात, पण जी गालातले गालात असतात, पक्या आतल्या गाठीचे असतात. विठ्ठल यम गरुडाच्या आईकडे बघून हसला. हसला, निघून गेला. दादा, मोठी माणसं सहजासहजी हसत नाही बरं का? हसत नाही मोठी माणसं सहजासहजी. महाभारतातला प्रसंग सांगतो, ऐका. भीष्म पितामह बाणाच्या शय्येवरती पडले. कृष्ण परमात्मा अर्जुनाला, धर्मराजाला, भीमाला सांगतोय, जा, एक महान तपस्वी योद्धा, एक महान तपस्वी महात्मा आज बाणाच्या शय्येवरती पडलाय. तो तुम्हाला जे काही अंतकाळाच्या वेळेस सांगेल ते तुम्हाला निजधामाला जाण्याकरता कामाला येईल. अर्जुन पुढे झाला आणि भीष्म पितामहाला विचारतोय, पितामह, या युगामध्ये धर्म काय, अधर्म काय, पाप काय, पुण्य काय, सत्य काय, असत्य काय, नीती काय, अनिती काय, धर्म काय, अधर्म काय, सांगा ना आम्हाला काहीतरी. त्यावेळेस पितामह सांगताय, अर्जुना, या लोकामध्ये खरा अधर्म तोच आहे. एखाद्या स्त्रीवरती होणारा अत्याचार आपण नुसता आपल्या डोळ्यानं जरी बघितला तो या लोकामधला खरा अधर्म आहे. तिथं द्रौपदी माता उपस्थित होती. ती भीष्म पितामहाकडे बघून हसली. मला मुद्दा सांगायचा आहे, मोठी माणसं सहजासहजी हसत नाही. ती भीष्म पितामहाकडे बघून हसल्याच्यानंतर पितामहानं विचारलं, का हसली द्रौपदी? द्रौपदीनं सांगितलं, सहज हसले. पितामहानं सांगितलं, मोठी माणसं सहजासहजी हसत नाही, तू का हसली? आता द्रौपदी उत्तर देते, पितामह, आज धर्माच्या गोष्टी करताय, आज पुण्याच्या गोष्टी करताय, आज सत्याच्या गोष्टी करताय,
आज नीतीच्या गोष्टी करताय. ज्यावेळेस तो क्रूर दुशासन दुर्योधन माझ्यावरती माझ्या अंगावरती हात टाकत होता, त्यावेळेस तुमचा धर्म कुठं गेला होता? त्यावेळेस तुमचं पाप कुठं गेलं होतं? पुण्य कुठं गेलं होतं? सत्य कुठं गेलं होतं? असत्य कुठं गेलं होतं? त्यास पितामा उत्तर देताय, द्रौपदी मलाही कळत होता धर्म, मलाही कळत होतं पाप, मलाही कळत होतं पुण्य, पण अन्न दुर्योधनाचं खाल्लं होतं, म्हणून अन्न खाताना विचार करत जा. मला मुद्दा सांगायचा होता, मोठी माणसं सहजासहजी हसत नाही. यम ज्या आरती गरुडाच्या आईकडे बघून हसला, गरुडाच्या आईनं विचार केला आता माझा मृत्यू जवळ आला. दोन सेवक होते, सेवकांना सांगितलं जा रे माझा संमेलनामध्ये गरुड नावाचा मुलगा आहे त्याला घेऊन या. ते सेवक गेले गरुडाला घेऊन आले, नाही रडताना बघितली. रडताना बघितल्याबरोबर गरुडानं विचारलं काय झालं आई? आईनं सांगितलं अरे यम आला होता, तो यम माझ्याकडे बघून हसला, हसला त्या अर्थी माझा मृत्यू जवळ आला. गरुडानं सांगितलं अगं आई तू आई कोणाची आहे? मी काय तुला मरू देईल का? तू आई कोणाची? अगं गतीर भरता प्रभू साक्षी निवास शरणम सुरुवात प्रभव प्रलय स्थानम निधानम बीजम अव्ययम. म्या बोलविल्या वेद बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हले जो जगाते चालिता. तुझी सत्तेने वेदासी बोलणे सूर्यासी चालणे तुझे बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी वर्म हे शरण आलो. सत्य कोण बोलविते हरिवीन? गरुडाच्या आईला गरुड सांगतो आई त्या जगाच्या मालकासमोर त्या जगाच्या मालकासोबत रोज मी राहतो, मी तुला का मरू देईल का? आईनं सांगितलं ते बाकी मला काही सांगू नको, ज्या अर्थी माझ्याकडे बघून हसला त्या अर्थी 100% माझा मृत्यू जवळ आलाय. गरुडानं सांगितलं आई तू काळजी करू नको, तुला अशा ठिकाणी नेऊन ठेवतो ना तिथं यम का यमाचा बापही येऊ शकत नाही. गरुडानं आपल्या आईला घेतलं उंच भरारी मारली, हिमालयाच्या एका कोपऱ्यामध्ये गेला, एका वडाच्या झाडाच्या बुंद्यामध्ये आपल्या आईला ठेवलं. ठेवल्याच्या नंतर त्याच्या डोक्यामध्ये खटकी होती. यम माझ्या आईकडे बघून हसला ना त्याची भेट आपण घ्यायला पाहिजे. गरुडानं आपल्या आईला तिथं ठेवलं आणि ठेवल्याच्या नंतर पुन्हा भरारी मारली, संमेलनापर्यंत आला. तितक्यात संमेलन संपलं होतं, भरभर सगळे बाहेर निघत होते, यमही बाहेर आला. आल्याबरोबर गरुडानं यमाची गच्ची धरली. गच्ची दल्याने विचारलं माझ्या आईकडे बघून का हसला ते सांग. यमानं सांगितलं मोठ्याच्या संगतीत राहिला मग का गच्च धरायला लागला काय? हे बघा आमदारापेक्षा पीएच जास्त शायनिंग मारतो का नाही? हे मधले चमचे असताना हे जास्त शायनिंग मारत असतात, म्हणून चमच्याच्या नादी नाही लागायचं. मोठ्याच्या संगतीत राहिला मग का गच्च धरायला लागला का? गच्ची सोड. त्यानं सांगितलं गच्ची सोड, तो पहिले माझ्या आईकडे बघून का हसला ते सांग. अरे सांगतो ना म्हटलं गच्ची तर सोड. अरे मी तुझ्या आईकडे बघून याकरता हसलो, तुझ्या आईकडे बघून हसण्याचं कारण एकच होतं, तुझ्या आईचा मृत्यू इथून 1000 किलोमीटर लांब एका हिमालयाच्या कोपऱ्यामध्ये वडाच्या झाडाच्या बुंद्यामध्ये होता.
इथून तिथपर्यंत तुझ्या आईला कोण पोचवेल याचं मला हसू आलं होतं. हे ऐकल्याबरोबर गरुड जागेवर पंचर झाला. अरे माझ्या आईला तर मीच पोचून आलो. मग आता गरुड आम्हाला विचारतोय, माझी आई मृत्यू पावलेली असेल का? अरे विश्वास नसेल तर जाऊन बघ. गरुडानं पुन्हा भरारी घेतली, हिमालयाच्या कोपऱ्यामध्ये गेला, बघितलं तर आई मृत्यू पावलेली होती. म्हणजे दादा, मृत्यूची काळ वेळ जागा सरळ सगळं काही ठरलेलं असतं. भगवान परमात्मा फक्त त्याच्यावरती येऊन देत नाही, सगळं ठरलेलं असतं. गरुडानं आपल्या आईला उचललं आणि भगवान परमात्म्याच्या दारामध्ये आला. दारामध्ये आल्याच्या नंतर भगवान परमात्म्याला सांगतो, हे देवा, आजपर्यंत तुझ्याकडे काही मागितलं नाही, आजपर्यंत तुझ्याकडे काही मागितलं नाही, आज एकच मागतो, देशील का? जगाच्या मालकानं सांगावं, गरुडा, अरे तुझंही खूप ऋण झालंय माझ्यावरती, माग काहीतरी. किती सत्ता पाहिजे, किती संपत्ती पाहिजे, किती पद पाहिजे, किती प्रतिष्ठा पाहिजे, माग तुला काय पाहिजे? गरुडानं सांगितलं, देवा, याच्यातलं मला काही नको, मला फक्त एकच दे, माझी आई मला जिवंत करून दे. देवानं सांगितलं, आई गरुडा, एकदा की मृत्यू लोकामध्ये आल्याच्या नंतर एकदा तुझ्या आईचं आयुष्य संपलं, तिथं माझा सुद्धा नाही, तिथं मी सुद्धा काही करू शकत नाही. गरुड मात्र हट्टाला पेटला, देवा, तुम्हाला माझी आई जिवंत करून द्यावा लागेल. जगाचा मालक सांगतो, अरे ऐक, मी जगाचा बाप होतो, बाप, अरे मी जगाचा बाप होतो तरी मी माझ्या बापाला थांबू शकलो नाही. अरे मी जगाचा बाप होतो, माझ्या बापाच्या मस्तकावरती लागलेला कलंक मी पुसू शकत होतो. अरे चुकून माझ्या बापाकडून श्रावण बाळाला बाण लागला होता, त्याच्या आई वडिलांना दिलेला शाप माझ्या बापाला शेवटी. चौघे पुत्र दशरथा आणि अंतकाळी एकही नव्हता, हा शाप मात्र मला भोगावा लागला. मी जगाचा बाप होतो, अरे मला थांबता आलं नाही. अरे मी जगाचा बाप असताना मी माझ्या बापाचा मृत्यू चुकवू शकलो नाही, अरे मला स्वतःला थांबता आलं नाही. एक उदाहरण सांगतो, ऐका. मातुलो यस्य गोविंदम पिता यस्य धनंजयम. अरे ज्याचा बाप जगातला एक नंबरचा धनुर्धारी होता आणि ज्याचा मामा जगाचा मालक होता कृष्ण परमात्मा, त्या अभिमन्यूला मृत्यू चुकवता आला नाही. कृष्ण परमात्म्याला माहीत होता अभिमन्यूचा मृत्यू, तरी अभिमन्यूला त्याचा मृत्यू चुकवता आला नाही. दुसरं म्हणजे ऐका, जगाचा मालक गरुडाला सांगतो, अरे मी तुझ्या आईचा मृत्यू चुकवू शकत नाही, मला मुद्दा हा सांगायचा, या मृत्यू लोकात आल्याच्या नंतर, या मृत्यू लोकात जन्म झाल्याच्या नंतर एक ना एक दिवस जावं लागणार आहे दादा, जावंच लागणार आहे. माणसाला विसर पडलाय तो फक्त मृत्यूचा. एका स्मशानभूमीमध्ये मी एक खूप छान वाक्य वाचलं होतं, त्या गावाचं नाव मला आठवत नाही, पण त्या स्मशानभूमीमध्ये एक असं वाक्य लिहिलेलं होतं, अरे मंजिल तो तेरी यही ती वक्त गुजर गया तुझे या आते आते, मंजिल तो तेरी यही ती वक्त गुजर गया तुझे या आते आते, क्या मिला तुझे इस जमाने से अपनोने ही जला दिया जाते जाते. आपली माणसं आपल्याला जाळायला तयार होतात दादा, म्हणून मृत्यूची आठवण ठेवा. मृत्यूची आठवण ठेवून अन्य रंगामध्ये रंगण्यापेक्षा, त्या लक्ष्मीच्या रंगामध्ये रंगण्यापेक्षा, लक्ष्मी ज्याच्या रंगात रंगते त्या श्रीरंगाच्या रंगामध्ये रंगा, अभंगाचं प्रथम चरण. रंगी रंगे रे श्रीरंगे, श्रीरंगे रंगे रंगे रे श्रीरंगे, रंगे रंगे रे श्रीरंगे, रंगे रंगे रे श्री रंगे, श्री रंगे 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 रे श्री रंगे, रंगे रे श्री रंगे, रंगे रंगे रे श्री रंगे, रंगे रंगे रे श्री रंगे, शरीर लाया
मृत्यूलोकात आल्याच्या नंतर एक दिवस जर जावं लागणार आहे ना, मग अन्य रंगामध्ये रंगण्यापेक्षा, अन्य विषयाच्या रंगामध्ये रंगण्यापेक्षा, त्या लक्ष्मीच्या रंगामध्ये रंगण्यापेक्षा, जी लक्ष्मी ज्याची दाशी आहे ना, त्या भगवान परमात्म्याच्या तू रंगामध्ये रंग. तू जर त्या भगवान परमात्म्याच्या रंगामध्ये जर रंगला नाही, तर एका पतंग नावाच्या किड्याचं उदाहरण देऊन महाराज सांगतात, दादा काय भुललासी पतंगे. या पंच विषयामध्ये रंगण्यापेक्षा शब्द स्पर्श रूप रस गंध या पंच विषयामध्ये रंगण्यापेक्षा तू त्या श्रीरंगाच्या रंगामध्ये रंग. कारण दादा या पंच विषयामध्ये जो रंगला ना, त्याचा शेवटी आत्मघात झाला बरं का. त्या पतंग नावाच्या किड्याचं उदाहरण दिलंय, तो पतंग नावाचा किडा रूप विषयाला एवढा एकाग्र होतो, एवढा एकाग्र होतो तो रूप विषयाला एवढा एकाग्र होतो, त्याला तो दिवा काय जणू त्याचं खाणं वाटतं. तो त्या दिव्याकडे धाव घेतो. माऊली महावैष्णव ज्ञानोबराय वर्णन करतात, पतंगा दीप्ती आलिंगन त्यासी अचूक मरण तेवी विषयाचरण आत्मघाता. जसं त्या पतंग नावाचा किड्याचं मरण अचूक आहे, तो विषयाशी एकरूप होतो ना, शेवटी मरतो बरं का. शेवटी मरतो. पतंगा दीप्ती आलिंगन त्यासी अचूक मरण तेवी विषयाचरण आत्मघाता. तसं जर तुम्ही विषयाच्या रंगामध्ये रंगले, तुम्ही तसं जर तुम्ही विषयाच्या रंगामध्ये जर गुंतून पडले, तर तुम्हाला एक ना एक दिवस मरावंच लागणार आहे. त्या विषयामध्ये गुंतून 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 तुमचा घात झाल्याशिवाय राहणार नाही. मग त्या विषयाच्या रंगामध्ये रंगण्यापेक्षा त्या श्रीरंगाच्या रंगामध्ये रंगा. कारण शब्द विषयाला एकाग्र झालेलं ते हरिण, स्पर्श विषयाला एकाग्र झालेला तो हत्ती, रूप विषयाला एकाग्र झालेला पतंग, शब्द स्पर्श रूप रस विषयाला एकाग्र झालेला तो मासा, आणि गंध विषयाला एकाग्र झालेला तो भुंगा. उदाहरण सगळ्यांना माहिती आहे, शब्द स्पर्श रूप रस गंध या पंच विषयामध्ये जो कोणी रंगला, या पंच विषयामध्ये जो कोणी रंगला, त्याचा शेवटी आत्मघात झाला. मग तुम्ही जर त्या पंच विषयामध्ये जर रंगत असाल, तर तुमचा एक ना एक दिवस आत्मघात झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्ही त्या पंच विषयामध्ये रंगण्यापेक्षा, त्या लक्ष्मीच्या रंगामध्ये रंगण्यापेक्षा, लक्ष्मी ज्याच्या रंगामध्ये रंगली ना, त्या श्रीरंगाच्या रंगामध्ये तुम्ही रंगा. मग काही जणांनी प्रश्न उपस्थित केला, महाराज आम्हाला काय गरज आहे त्या श्रीरंगाच्या रंगामध्ये रंगण्याची, हे शरीर आमचं आहे ना. महाराज सांगितलं, नाही रे, देह तो पाचाचा अनिला उसना, शक्य जास्ती त्याला देणे आहे. अरे ज्याचा उसना आणलाय ना, त्याला द्यायचा आहे बरं का. कारण एक प्रमाण असं आहे, हे धन कुबेराचं आहे ना, हा देह काळाचा आहे. देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे, देह हे काळाचे धन कुबेराचे. तसा देह काळाचा आहे, तो काळ एक ना एक दिवस याला घेऊन जाणार आहे. देह हे काळाचे धन कुबेराचे, आणि हे ते मनुष्याचे काय आहे. म्हणून हा देह आपला नाही, या देहाची तू घमेंट करू नको दादा. लोकांना लय घमेंट असते, लय घमेंट असते लोकांना. एखाद्याशी जर भांडण झालं ना, तो समोर त्याला म्हणतो, बोलू नको, एका भुक्कीत 32 पाडून टाकील. अरे तू त्याचे 32 पाडणार आहे, तू त्याचे 32 पाडणार आहे, पण तुझा देव एक एक पाडणार आहे तुझ्या डोक्यात नाही बरं का. म्हणून शरीराची घमेंट करू नका दादा, एक ना एक दिवस जाणार आहे, जाणार आहे एक ना दिवस. महाराज सांगतात, ही ठेव आहे आपल्याकडे ठेव. तुमच्या मुलीला, तुमच्या मुलीचा तुम्ही सांभाळ करतात, 18 वर्ष तिचा सांभाळ करतात, ती तुमची आहे का हो, तुमची आहे कधी. अरे ओळख नसते, पाळक नसते, काही नसते. ज्याची असते तो घेऊन जातो, ज्याची असते तो घेऊन जातो. मुलगी जशी तुमच्याकडे ठेव आहे, तसे शरीर तुमच्याकडे ठेवायला दिलंय. मग महाराज सांगतात, हे शरीर जाणार आहे, याची तू अभिलाषा धरू नको. अभंगाच्या दृष्टी याच्या शरीर जायचे केवळ, शरीर जायचे केवळ, शरीर शरीर जा
चरणामध्ये महाराज सांगतात की हे शरीर नासकय कुचकय सडकय एक दिवस जाणार आहे. शरीर जायाचे ठेवणे दरसी अभिलाषा जने. या शरीराचा तू या शरीराची तू अभिलाषा धरू नको, या शरीराची तू आशा धरू नको. एक ना एक दिवस हे शरीर सोडावं लागणार आहे. हे दुसऱ्याचं उसणं आणलेलं आहे, त्याला एक ना एक दिवस परत करावं लागणार आहे. मग या शरीराच्या नादाला तू लागू नको, या शरीराच्या नादी लागून तू पंचविषयाचा भोग घेऊ नको, त्या पंचविषयामध्ये रंगू नको, त्या लक्ष्मीच्या रंगामध्ये रंगू नको. तुला रंगायचाच असेल तर त्या श्रीरंगाच्या रंगामध्ये रंग, जेणेकरून त्या श्रीरंगाच्या रंगामध्ये रंगल्याच्यानंतर तो जगाचा मालक. तुमची पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरी शयनम ये संसारे खलद विस्तारे कृपया पाय पाय मुरारे भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते पुन्हा पुन्हा जन्माला येणं पुन्हा पुन्हा मरणं पुन्हा पुन्हा जन्माला येणं पुन्हा पुन्हा मरणं हे काय तुमची येरदार आहे ना. तर जगाचा मालक तुमची येरदार संपवल्याशिवाय राहणार नाही. तरीही लोक ऐकायला तयार नाही. एवढाही संत महात्मे उपदेश करतात तरी लोक ऐकायला तयार नाही. लोकांना सांगितलं महाराज अहो शरीर जरी आमचं नसलं ना गडगंज संपत्ती आहे आमच्याकडे, गडगंज संपत्ती आहे आमच्याकडे. नुसती संपत्तीच नाही आमचा परिवार आमचा आहे. महाराजांनी सांगितलं दादा अरे तो परिवार सुद्धा तुझा नाही, हा तुझा गोड गैरसमज आहे. हा परिवार सुद्धा तुझा नाही आणि धन सुद्धा तुझं नाही. हेच महाराज अभंगाच्या तृतीय चरणामध्ये
महाराज सांगतात नो हे तुझा हा परिवार द्रव्य दारा क्षणभंगूर. अरे ज्यांच्याकरता तू राब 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 राबतो, ज्यांच्याकरता काबाड कष्ट करतो, हा परिवार तुझा तुझा नाही बरं का? हा परिवार सुद्धा आपला नाही. ज्यावेळेस वेळ पडते ना दादा, नो हे तुझा हा परिवार, ज्यावेळेस अंतकाळ येतो ना त्यावेळेस अंतकाळाच्या दुःखातून कोणी सोडवत नसतं बरं का दादा? कोणीच सोडवत नसतं. नाही रे नाही कुणाचे कुणाची भाऊ कुणाचा कोण कुणाचे सगळे सोयरे मेल्या पाटी सर्व राहिले तुटतील धागे दोरे. हे वाटतात ना सगळे आपल्या सोबत आहे, हे वाटतात ना सगळे आपल्या सोबत आहे दादा, हे कुठपर्यंत सोबत आहे? जो वरी चळनगा तो वरी म्हणती माझा, मानेती लहान तोर दिय सुखाची या काजा, इंद्रिय मावळल्याला बागू लाजा, कैसा हा विपरीत झाला दिय तोचे नव्हे तुझा. जोपर्यंत माणूस पैसे कमवतो ना, जोपर्यंत माणूस पैसे कमवतो ना तोपर्यंत सगळे माझं माझं म्हणतात बरं का? एक उदाहरण सांगतो ऐका. दिवाळीच्या सणाला एक पवित्र नातं आहे. कोणतं हो? बहीण भावाचं, बरोबर ना? बहीण भावाचं एक पवित्र नातं आहे. प्रत्येक दिवाळीला भाऊ बहिणीला घेण्याकरता जायचा, तिला 5-10 हजार रुपयाची साडी घ्यायचा, तिच्या पोरांना 5-10 हजार रुपये कपडे घेण्याकरता द्यायचा. आणि एका दिवाळीला दुष्काळ पडला आणि भाऊ काय घेण्याकरता गेला नाही. भाऊ काय दिवाळीच्या सणाला घेण्याकरता गेला नाही, तेवढ्यामध्ये तिची सखी आली आणि त्या नदीवरती धुणं धुण्याकरता गेल्या. धुणंच धुवायला जाते ना, धुणंच धुवायला जाते ना, त्यांना कळलं बघा. नदीवरती धुण्याकरता गेल्याच्या नंतर त्या सखीनं त्या मैत्रिणीनं विचारलं, का ग दिवाळीच्या सणाला दादा आला नाही का घ्यायला? आला नाही का दादा घ्यायला? आता तुम्ही मला सांगा तिनं काय उत्तर द्यायला पाहिजे. जो भाऊ प्रत्येक दिवाळीला घ्यायला यायचा, तिच्या पोरांना 5-10 हजार रुपये कपडे घेण्याकरता द्यायचा, तिनं काय उत्तर द्यायला पाहिजे? सखी विचारते तुझा दादा आला नाही का घ्यायला, ती सांगते काडी लागू त्याच्या इस्टेटीला. म्हणजे एकाच दिवाळीला घ्यायला आलं नाही तरी इस्टेट पेटवली. म्हणजे महाराज मी फुकट नाही बोलत बरं का, मी प्रमाणाला धरून बोलणार महाराज आहे. जो वरी चाले मोठा धंदा आणि तो वरी बहीण म्हणे दादा. जोपर्यंत आपण पैसे कमवतो ना दादा, सगळे आपल्याला माझं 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 म्हणत असतात. तुमचं कशाला सांगू? आमचं सांगू का? या महाराजांची कुठपर्यंत ठेप आहे माहिती का? आता सगळ्यांची सांगतो कुठपर्यंत ठेप आहे. जोपर्यंत पाकिट आणते तोपर्यंत. एकदा पाकिट आणायचं बंद करू द्या, घरचे विचारणार सुधक नाही. अहो आमचं एवढं वाईट नाही, तुमचं तसंच. तुम्ही जोपर्यंत ड्युटी आहे, जोपर्यंत तुम्ही पैसे कमवून आणतात ना, तोपर्यंत सगळं माझे माझे म्हणतात. ज्या दिवशी तुम्ही पैसे कमवायचे बंद करा, बाईल म्हणे खर मरता तरी बरे, नासिले घर थुंकून या. अरे तिच्याकरता सगळ्याला सोडलं ती सुद्धा गाढव म्हणायला लागते. उदाहरण सांगतो ऐका, नो हे तुझा हा परिवार, याच्यावरती एक उदाहरण सांगतो ऐका. गडगंज श्रीमंती होती, खूप पैसा होता. गडगंज श्रीमंती होती, खूप पैसा होता. 50-60 हजार रुपये त्याला पेमेंट असेल. कामावरनं आला की त्याच्या घराजवळ एक साधू महात्माजीचा आश्रम होता. त्या आश्रमावरती त्याची सुट्टी होण्याची वेळ आणि इकडं साधू महात्माजीचं प्रवचन चालू होण्याची वेळ एकच असायची. तो सुट्टी त्या कामावरनं आला की लगेच प्रवचन श्रवण करण्याकरता जायचा. रोज त्याचा असा नित्यनियम चालला, रोज त्याचा असा नित्यनियम चालला. एक दिवस साधू महात्माजीने त्याला बघितलं आणि विचारलं, का रे
किती श्रद्धापूर्वक अंतकरणाने तू कथा श्रवण करतो, किती श्रद्धापूर्वक अंतकरणाने तू प्रवचन श्रवण करतो. त्यांना सांगितलं नाही हो साधू महात्माजी, श्रद्धापूर्वक अंतकरणाने श्रवण करत नाही, ड्युटीवरून आल्याच्या नंतर काही टाइमपास होत नाही म्हणून इथं येऊन बसतो. साधू महात्म्यांनी सांगितलं असं, टाइमपास होत नाही म्हणून येऊन बसतो. अरे कशाच्या गमिंटीवर बोलतोय, कशाच्या गमिंटीवर बोलतोय. त्यांना सांगितलं साधू महात्माजी 50,000-60,000 रुपये पेमेंट आहे, पैशाची गमेंट आहे. अहो एवढं जाऊ द्या पैशाचं, आमचा परिवार आमच्यावरती नितांत प्रेम करतो. अरे घरी बायको आहे, बाप आहे, आई आहे, अरे मुलं आहे, बहीण आहे, सगळे प्रेम करतात. साधू महात्माजीने सांगितलं तुला बघायचं का तुझ्यावरती सगळे प्रेम करतात, तुला बघायचं ना. मला मुद्दा सांगायचा आहे, नो हे तुझा हा परिवार, तुला बघायचं ना तुझ्यावरती सगळे प्रेम करतात. एक काम कर, घरी जा, थोडंसं ताप येण्याचं नाटक कर आणि बेशुद्ध होऊन पड. त्यानं सांगितलं ठीक आहे साधू महात्माजी. तो घरी गेला, ताप येण्याचं नाटक केलं आणि बेशुद्ध होऊन पडला. आता सगळे रडायला लागले, रडायला लागले आता सगळे. तेवढ्यामध्ये साधू महात्माजी तिथं आले. साधू महात्माजीने विचारलं काय झालं, त्यावेळेस त्यांनी सांगितले आमचा मुलगा मृत्यू पावलाय, आमचा मुलगा मेलेला आहे, तुम्ही साधू आहात, काहीतरी उपाय करायला जिवंत करा ना. साधू महात्माजीने सांगितलं मी याला जिवंत करतो, एक उपाय आहे, एक ग्लासभर पाणी आणा. एक ग्लासभर पाणी आणलं, साधू महात्माजीने आपल्या झोळीमध्ये हात घातला, एक चिमूटभर भस्म काढला आणि त्या ग्लासमध्ये टाकला. साधू महात्माजीने सांगितलं आता जो कोणी हा ग्लास पिईल तो मृत्यू पावेल आणि तुमचा मुलगा, तुमचा पती, तुमचा बाप उठून बसेल. आता सगळं शांततेचं वातावरण झालं. प्रत्येकजण एकमेकाकडे बघतोय, कोण ग्लास घेणार, कोण ग्लास घेणार. प्रत्येकजण एकमेकाकडे बघतोय, नो हे तुझा हा परिवार. प्रत्येकजण एकमेकाकडे बघतोय, प्रत्येकजण एकमेकाकडे बघतोय. कोणी ग्लास घ्यायला तयार नाही. साधू महात्माजीने ग्लास आता बापासमोर केला, बापाला सांगितलं घ्या ना ग्लास. हा ग्लास तुम्ही पेल्याच्या नंतर, आता तुमचं 70-75 वर्ष वय झालं, हा ग्लास तुम्ही पेल्याच्या नंतर तुम्ही मरण पावशाल आणि तुमचा मुलगा उठून बसेल. बापानं सांगितलं हे बघा, माझी पत्नी ही पतिव्रता आहे आणि पतिव्रता पत्नीला मी सोडून जाऊ शकत नाही. मी गेल्याच्या नंतर माझ्या पत्नीचे खूप हाल होतील, मी तिला सोडून जाऊ शकत नाही. मी हे फुकट बोलत नाही, नामदेव महाराजांचा एक अभंग आहे, जीवी बापासी आवड मुखी घालोनी करी कोड, आणि जेव्हा लागली ये मोड तेव्हा दूरी टाकेले. अरे जेव्हा यम ओढ लागले तेव्हा त्यानं दूर टाकलं, बापाचा नाकार आला. हे दृश्य तो झोपलेला बघत होता बरं का, तो काय मेलेला नव्हता. आता ग्लास आई समोर गेला, आईला सांगितलं घ्या ना, तुमचा एकुलता एक मुलगा आहे, घ्या ग्लास. तुम्ही आताही जगून काय करणार आहे, थोडंसं आयुष्य राहिलं तुमचं, घ्या ग्लास. आणि तुमचा तुम्ही ग्लास घेतल्याच्या नंतर तुम्हाला मृत्यू होईल आणि तुमचा मुलगा उठून बसेल. आईनं सांगितलं माझ्या पतीनं उत्तर दिलं, तुम्ही ऐकलं नाही का, मी एक पतिव्रता स्त्री आहे, मी जाऊन कसं जमेल, मी जाऊन कसं जमेल. मी गेल्याच्या नंतर माझ्या पतीची दुर्दशा झाल्याशिवाय राहणार नाही. आईचाही नाकार आला. महाराज सांगतात 9 मास गर्भवासी कष्ट झाले त्या मातेशी, ती निष्ठुर झाली कैशी नांती दूर राहिली. आईचाही नाकार आला. आता ग्लास पोरांसमोर गेला, आता ग्लास पोरांसमोर गेला. पोरांना सांगितलं घ्या ना, तुमचा बाप जिवंत होईल. पोरांनी सांगितलं बघा, आमचं आताशी 20-25 वर्षाचं वय आहे, आम्ही ग्लास घेऊन काय करू, आमच्या बापाचं एवढी आयुष्य 50 पुढे गेलंय, आमचा बाप गेला तरी काय आणि राहिला तरी काय. कन्या पुत्राधिक बाळे इतव स्नेहाची स्नेहाळे, तुझ्या दर्शनाहून बळे आणती दूर राहिली. आता ग्लास बहिणी समोर गेला, बहिणी नाही म्हणायला लागली, बहिणी बंधूचा कळवळा ते तू जाणेसिरे दयाळा, आणि जेव्हा लागली यमशृंखला तेव्हा दूर राहिली. आता मित्रासमोर गेला, गणगोता समोर गेला, सगळ्यासमोर गेला, सगळे नाही म्हणायला लागले. मित्र म्हणायला लागले जरी मित्र असला तरी आमचा परिवार आहे. गणगोत म्हणायला लागलं आम्हालाही आमचा परिवार आहे, आम्ही काय याच्या करता जाऊ. प्रत्येकाला सगळे आपले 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 वाटताना प्रत्येकजण नाकार यायला लागला. मित्र आले, गोत्र झाले, ते तो स्मशानी परत आले, शेवटी टाकून गेले मजलागी एकटाची. आता एकच पात्र शिल्लक राहिलं, ते पात्र सगळ्यांना माहिती आहे, आता फक्त पत्नी शिल्लक राहिली. साधू महात्माजींनी सांगितलं आता फक्त पत्नी शिल्लक राहिली, हा ग्लास तुम्ही घ्या, तुम्ही मरण पावशाल आणि तुमचा पती मात्र जिवंत होईल. आता बायकोचा पारा थोडा जास्त असा टाकला. तिने सांगितलं हे म्हातारा म्हातारी ज्यांनी जन्म दिला ते घ्यायला तयार नाही, तर मी तर लोकांची मी कशाला घेऊ. पत्नीचा नाकार आला. 9 देह ग्रहाची कामिनी ती तो राहिली भुवनी, मी जळत असे स्मशानी अग्नी सवे. मला मुद्दा एवढा सांगायचा आहे, अरे ज्यांच्याकरता आपण रात्रंदिवस काबडा कष्ट करतो, ज्यांच्याकरता राब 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 राबतो, ते अंतकाळाच्या वेळेस सोडवत नाही. महाराज सांगतात
तुला जर स्वैरा करायचा असेल, हा परिवार तुझा नाही, नोहे तुझा हा परिवार द्रव्य दाराशन भंगूर, हा परिवारही तुझा नाही, हा शरीरही तुझा नाही, ही संपत्ती तुझी नाही, मग तू जर या राहाड गाडग्यात का गुतत बसतो, या राहाड गाडग्यात का अटकतो, मग तुला जर स्वैराच करायचा असेल ना, तू एकच स्वैरा कर अभंगाच्या शेवटच्या चरणा Yeah.
चतुर्थ चरणामध्ये महाराज सांगतात की दादा तुला जर स्वैराज करायचा असेल तर एकच स्वैरा करा, अंत काळीचा सोयरा आणि तुका म्हणे विठ्ठूधरा, त्या जगाच्या मालकाला तू शरण जा, कारण नको नको म्हणा गुंतु माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया, काळाची एवढी पडेल बा जेव्हा सोडविना तेव्हा माय बाप, सोडविना राजा देशीचा चौधरी अनेक सोयरी भली भली, तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचोनिया म्हणून तू त्या जगाच्या मालकाचे पाय धर, तू अन्य रंगामध्ये रंगण्यापेक्षा, त्या लक्ष्मीच्या रंगामध्ये रंगण्यापेक्षा, त्या विषयाच्या रंगामध्ये रंगण्यापेक्षा, शब्द स्पर्श रूप रसगंध या पंच विषयामध्ये रंगण्यापेक्षा, तू त्या श्रीरंगाच्या रंगामध्ये रंग, तो तुझे जन्म आणि मृत्यूरूपी येरदार संपवल्याशिवाय राहणार नाही. दादा मृत्यूलोकात आल्याच्या नंतर जावंच लागणार आहे, मृत्यूलोकात आल्यानंतर जावं लागणार आहे, मग तुम्ही अंतकाळीचा सोयरा तो जगाचा मालक करून घ्या. तर तुमची येण्याजाण्याची जी काही येरजार आहे, पुन्हा पुन्हा जन्माला येणं पुन्हा पुन्हा मरणं, ही संपवल्याशिवाय राहणार नाही. जावं तर प्रत्येकाला लागतं, जावं प्रत्येकाला लागतं, पण तो जगाच्या मालकाला शरण गेला त्याचं जाणं बघा, जो जगाच्या मालकाला शरण गेला त्याचं जाणं बघा, जो जगाच्या मालकाला शरण गेला नाही त्याचं जाणं बघा. मी तुमच्या डोळ्यासमोर दोन जाणं ठेवतो, तुम्ही विचार करा आपल्याला कसं जायचं. एकेकाळचा भारताचा सम्राट होता, एकेकाळचा भारताचा सम्राट होता, शंभर पोरांचा बाप होता, एकेकाळचा भारताचा सम्राट होता, शंभर पोरांचा बाप होता, चक्रवर्ती राजाचा राजा होता, राजा धृतराष्ट्र. पण अंतकाळ एवढा वाईट झाला ना सांगतो ऐका. कौरव पांडवांचं युद्ध झालं आणि युद्ध झाल्याच्या नंतर पांडवांनी मात्र आता धृतराष्ट्राला सांभाळण्याकरता आपल्या राज्यामध्ये घेऊन आले. धृतराष्ट्राच्या जीवनामध्ये शंभर पोरं गेले याचं दुःख नव्हतं, शंभर पोरं गेले याचंही दुःख नव्हतं, आनंदानं जगत होता. पण दुःख एकाच गोष्टीचं होतं, रोज जेवायला बसला की भीमदारा त्याला येऊन त्याच्या एका पोराचा इतिहास सांगायचा कसा मारला, याचं दुःख जीवनामध्ये होतं. एक दिवस धर्मराजाने विचारलं, काका अहो जरी शंभर पोरं मेले असतील, जरी शंभर पोरं मेले असतील, आम्ही कुठं पोरांपेक्षा कमी आहे, आम्ही कुठं पोरांपेक्षा कमी आहे, काय दुःख आहे जीवनामध्ये. काकानं सांगितलं, जीवनामध्ये शंभर पोरं गेल्याचं दुःख नाही, पण तो भीमदादा येतो ना नेमकी जेवायच्या वेळेसच बोलतो, असा कोणता बाप आहे तो आपल्या पोराचा मरणाचा इतिहास ऐकून जेवण करेल. या बोलण्याला धृतराष्ट्र कंटाळा. दादा भीमदादाला ताकद भरपूर होती, पण बोलण्याचं तारतम्य नव्हतं. काही लोकांना ताकद भरपूर असते पण बोलण्याचं तारतम्य नसतं. जन्म लेने के बाद आदमी लगभग 2 साल में बोलना सीख लेता है, लेकिन क्या बोलना चाहिए ये शिकने में पूरी जिंदगी गुजर जाती है. तरी लोकांना बोलायचं समजत नाही. भीमाचा तेवढाच प्रॉब्लेम होता, ताकद भरपूर होती पण बोलायचं तारतम्य नव्हतं. धर्मराजाने भीमदादाला बोलून घेतलं आणि सांगितलं, भीमदादा अरे जेवत्या वेळेस कुठं बोलायचं असतं का. भीमदादाने त्याच्या सोयीनं अर्थ घेऊन टाकला, जेवत्या वेळेस बोलायचं नाही, जेवायच्या अगोदर 10 मिनिटं. दुसऱ्या दिवसाचा दिवस उजाडला, भीमदादा धृतराष्ट्राजवळ गेला, जेवायच्या अगोदर कम्प्लीट 10 मिनिटं गेला, सांगितलं आंधळ्या अरे आमच्याच तुकड्या जगतो ना, आमच्यातच भांडणाला होतो का, अरे माझा दादा जरी राजा झाला असला ना तो माझ्या पराक्रमामुळे राजा झालाय, ऐक तुझ्या दुसऱ्या पोराचा इतिहास. या बोलण्याला धृतराष्ट्र कंटाळला, या बोलण्याला कंटाळून धृतराष्ट्र अरण्यामध्ये निघून गेला. दादा एवढं पाप केले होते जीवनामध्ये, एवढा पापी धृतराष्ट्र होता, त्या अरण्याला आपोआप आग लागली, आपोआप आग लागली त्या अरण्याला. धृतराष्ट्रासारखा भाग्यवानही कोणी नव्हता बरं का. 700 श्लोकाची गीता घर बसल्याच्या धृतराष्ट्राला ऐकायला मिळाली, तो धृतराष्ट्र एवढा भाग्यवान होता, पण 700 श्लोकाची गीता ऐकून थोडासाही बदल झाला नाही, तो अभागही धृतराष्ट्रच होता. धृतराष्ट्र अरण्यामध्ये गेला, त्या अरण्याला आग लागली, त्या आगीतून वाचण्याचा प्रयत्न करायचा, पुन्हा आगीतच जाऊन पडायचा. अरण्यामध्ये चटके लागून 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 मेला, अरण्यामध्ये शेवटी जळून मेला, शेवटी खाक झाला. एकेकाळचा शंभर पोरांचा बाप होता, 4 पोरावाल्याने विचार करा. एकेकाळचा 100 पोरांचा बाप भारताचा सम्राट होता, अरण्यामध्ये जळून मेला, भगवान परमात्म्याला शरण गेला नाही, याचा परिणाम जीवनामध्ये काय झाला. आता मी दुसरं जाणं तुमच्या समोर ठेवतो, जगद्गुरु तुकोबरायचं जाणं. आज योगायोगाने जगद्गुरु तुकोबरायची बीज आहे. 374 वर्ष होत आहे आमच्या जगद्गुरु तुकोबरायला जाऊन. जगद्गुरु तुकोबरायचं जाणं मी तुमच्या समोर ठेवतो. आमचे जगद्गुरु तुकोबराय एकेकाळचे भारताचे सम्राट नव्हते बरं का. आमचे जगद्गुरु तुकोबराय एकेकाळचे भारताचे सम्राट नव्हते, 100 पोरांचे बापही नव्हते, समुद्र वलयांकित राज्याचे राजेही नव्हते, चक्रवर्ती राजाचे राजे नव्हते. आमच्या जगद्गुरु तुकोबरायची परिस्थिती जर वर्णन करायची ठरली ना, जगद्गुरु तुकोबराय स्व अनुभवातून सांगतात, आमची परिस्थिती अशी होती, आम्ही सदैव सुडके, जवळी येता चोर धाके, जाऊ पुढती भिके घर कुत्रे राखी, ती अशी आमची परिस्थिती.
पण आमच्या जगद्गुरु तुकोबऱ्याला नेण्याकरता 42 वर्षाचं आयुष्य संपल्याच्या नंतर जगद्गुरु तुकोबऱ्या सांगतात, तुम्ही सनकाधिक संत मन विता कृपावंत, एवढा करा उपकार, सांगा देवा नमस्कार, तुका मने मज आठवा आणि मूळ लवकरी पाठवा. जगद्गुरु तुकोबराय, जगद्गुरु तुकोबराय विनंती करतात की जगाच्या मालकानं आता नेण्याकरता यावं. जगाचा मालक जगद्गुरु तुकोबऱ्याला नेण्याकरता येतो आणि जगाचा मालक सांगतो, चला तुकोबराया वाट वेळ झाला, उभा पांडुरंग आणि वैकुंठ श्रीरंग बोलावितो. जगाचा मालक तुमची वाट बघतोय, चला जगद्गुरु तुकोबराय बघा आमच्या जगद्गुरु तुकोबरायचं जाणं. एकेकाळचे भारताचे सम्राट नव्हते, 100 पोरांचे बापही नव्हते, समुद्र वलांकित राज्याचे राजे नव्हते, पण जाणं बघा स्वतः जगाचा मालक नेण्याकरता येतोय. स्वतः जगाचा मालक नेण्याकरता आला त्यावेळी जगद्गुरु तुकोबराय सांगतात, मला या फक्त 2 मिनिटं समाजाला भेटू दे रे देवा, भेटू दे या समाजाला मला. जगद्गुरु तुकोबराय समाजासमोर जात आहे, समाजाला सांगताय हे बघा मी वैकुंठाला चाललो, चला वैकुंठाला, मी वैकुंठाला चाललो, चला वैकुंठाला. समाज म्हणतोय कालपर्यंत जगद्गुरु तुकोबराय भजन करा म्हणत होते आणि आज जगद्गुरु तुकोबराय वैकुंठाला चला म्हणताय. 100% जगद्गुरु तुकोबरायांच्या डोक्यावरती परिणाम झाला, समाज नावं ठेवायला लागला. दादा अरे ज्या समाजानं जगद्गुरु तुकोबरायला एवढा त्रास दिला, ज्या समाजानं जगद्गुरु तुकोबरायच्या अभंग गाथा पाण्यामध्ये बुडवल्या, ज्या समाजानं जगद्गुरु तुकोबरायची धिंड गाढवावरनं काढली, त्या समाजाला जगद्गुरु तुकोबराय चला म्हणतात. किती साधूचं अंतकरण मोठं असलं पाहिजे, तरी समाज यायला तयार नाही. जगद्गुरु तुकोबराय आता स्वतःच्या पत्नीला म्हणताय, चाल आपल्याला वैकुंठाला जायचंय, पत्नीचा आहे नाकाराला. जगद्गुरु तुकोबराय विमानापर्यंत गेले, विमानामध्ये बसणार, विमानाची उंची थोडी जास्त असल्या कारणाने जगद्गुरु तुकोबऱ्याचा पाय विमानापर्यंत पोहोचवेना. आता जगाचा मालक जगद्गुरु तुकोबऱ्यासमोर हात करतोय, स्वतःचा माथा खाली करतोय, तुकोबऱ्याला म्हणतो याच्यावरती पाय द्या आणि तुम्ही विमानामध्ये प्रस्थान करा. तुकोबऱ्याने सांगावं, देवा अरे याकरता परमार्थ केला का, याकरता परमार्थ केला, अरे तुझ्या डोक्यावरच जर पाय ठेवायचा असता, तुझ्या तळ हातावरच जर पाय ठेवायचा असता, तर आम्ही परमार्थही कशाला केला असता, याच्याकरता परमार्थ केला का. मग देवानं सांगा तुकोबराय, मग तुम्हाला आता विमानामध्ये तर बसता येत नाही, याच्याकरता काय उपाय केला पाहिजे. तुकोबरायाने सांगावं, अरे जो काळ जगाला खातो त्या काळाला इथं बोलवा. जगा काळ खाय आम्ही माथा दिलो पाय, आम्ही माथा दिलो पाय, आम्ही माथा दिलो पाय. ओ जगा काळ खाय आम्ही माथा दिलो पाय, आम्ही माथा दिलो पाय, आम्ही माथा दिलो पाय. त्या काळाला बोलवलं देवानं, त्या काळानं जगद्गुरु तुकोबऱ्याच्या समोर माथा त्या विमानासमोर खाली केला, जगद्गुरु तुकोबऱ्यानं त्या काळाच्या माथ्यावरती पाय दिला आणि सदैव वैकुंठ गमन केलं. आज जगद्गुरु तुकोबऱ्याला जाऊन 374 वर्ष पूर्ण होत आहे. जीवनभर सोयरा केला विठ्ठल जाणं बघा, आणि जीवनभर सोयरा विठ्ठल केला नाही जाणं बघा. मी 2 जाणं तुमच्यासमोर ठेवलं, 1 धृतराष्ट्राचं जाणं तुमच्यासमोर ठेवलं आणि आमच्या जगद्गुरु तुकोबऱ्याचं जाणं तुमच्यासमोर ठेवलं. आता तुम्ही विचार करा तुम्हाला कोणत्या रंगामध्ये रंगायचं, आणि तुम्ही विचार करा तुम्हाला कसं जायचं. एकदा वारकरी संप्रदायाच्या नियमाप्रमाणे सगळ्यांनी वरती हात करा, एकदा भजन घेऊ. विठोबा रघुमाई, विठोबा रघुमाई, विठोबा रघुमाई, विठोबा रघुमाई, रघुमाई, रंगी रंगी रे श्री रंगे काय बोलला.
दुरासी पतंगे शरीर जायाचे ठेवणे दर्शे अभिलाषा जनेनो हे तुझा हा परिवार द्रव्यदारा शनभंगूर शरीर जायाचे ठेवणे दर्शे अभिलाषा जने प्रयत्न केला या अभंगाचा अर्थ असाच असेल असं नाही माझ्या कुवतीप्रमाणे मी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकार रंगी रंगी श्रीरंगी काय बुरला असे पतंगी शरीर जायाचे ठेवणे दर्शे अभिलाषा जने हा जगद्गुरु तुकोबाऱ्याचा अभंग घेऊन मी तुमच्या समोर बोलण्याचा प्रयत्न केला या अभंगाचा अर्थ असाच असेल असं नाही जसं बुद्धी दिली तसं बोलण्याचा प्रयत्न केला आज किम निमित्तानं काम कार्यक्रम आहे त्या निमित्ताविषयी आपण थोडंसं दोन शब्द बोललं पाहिजे आज एका बापाच्या निमित्तानं कार्यक्रम आहे एक तुम्हाला प्रश्न विचारतो आता हे तात्या तुमच्यातून निघून गेले आता काय केल्याच्या नंतरही परत येतील सांगा ना काय केल्याच्या नंतर परत येतील आता जीवनामध्ये काही करा तिथं असणारे आमचे परमादरणीय ऋषिकेश महाराज असतील ओमकार महाराज असतील नवनाथ महाराज सचिन महाराज गोरख महाराज सगळे आजच्या कीर्तनरूपी सेवेकरता उपस्थित राहिले सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आमच्या शंकरदादाच्या अगदी अंतकरणपूर्वक आभार मानतो आमचे संत मेळा चॅनलचे चित्रीकरण करण्याकरता आले त्यांचे आभार मानतो पुन्हा एकदा सगळ्यांना रामकृष्ण हरी करतो थांबतो जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल नाही विचारिला अधिकार